नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्ष या आमच्या विशेष मालिकेच्या 13व्या भागात आपलं स्वागत. आरक्षणासाठी भारतात झालेल्या हिंसक आंदोलनांमध्ये एक आंदोलन प्रचंड गाजलं, ते म्हणजे राजस्थानमधल्या गुज्जर समाजाचं. इतर मागासवर्गामध्ये समाविष्ट असलेल्या या समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्यात यावा म्हणून 29 मे 2007ला गुज्जर समाज हिंसक झाला आणि राजस्थानात ठिकठिकाणी उग्र आंदोलनं झाली. या आंदोलकांना पांगवण्यासाठी लाठीमार, अश्रुधूर आणि गोळीबाराच्या घटना घडल्या. यामध्ये 13 आंदोलकांचा मृत्यू झाला. अनेक पोलीसही जखमी झाले. त्यानंतर पुन्हा 31 मेला आंदोलन भडकलं. त्या दिवशी झालेल्या पोलीस गोळीबारात आणखी 4 आंदोलक मारले गेले. नंतर 6 महिने हा वाद सुरूच राहिला. तशातच न्यायमूर्ती चोप्रा यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीने 18 डिसेंबर 2007ला गुज्जरांच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिला. याचा परिणाम म्हणून 2008च्या मे महिन्यात हे आंदोलन पुन्हा भडकलं. हे आंदोलन 2007च्या आंदोलनापेक्षा अधिक तीव्र झालं. केवळ राजस्थानच नाही तर उत्तर प्रदेश, दिल्ली, जम्मू काश्मीर आणि मध्य प्रदेशातही या आंदोलनाने पेट घेतला. या वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये 100हून अधिक लोकांचा बळी गेला. आणखी काय काय घडलं 2007 ते 2011 या काळात स्वतंत्र भारतात, ते आता आपण पाहूया. 10 जानेवारी 2007 मध्ये भारताच्या शास्त्रज्ञांनी अंतराळ क्षेत्रात अभूतपूर्व विक्रम केला. PSLV या फेरवापर करता येणाऱ्या उपग्रह वाहक यानातून अर्जेंटिनाचा 1, इंडोनेशियाचा 1, बर्लिनचा 1 आणि भारताचा 1 असे 4 उपग्रह एकाच वेळी यशस्वीरित्या अंतराळात सोडले. उत्तर प्रदेशात मायावतींच्या सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग देशभर गाजला. उच्चवर्णीयांनाही पक्षाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घेऊन लढवलेल्या निवडणुकांमुळे 13 मे 2007ला कोणत्याही पक्षाच्या मदतीशिवाय बहुजन समाज पक्ष सत्तेवर आला आणि मायावती तिसऱ्यांदा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. 19 जुलै 2007ला झालेल्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत प्रतिभाताई पाटील भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती झाल्या. मूळच्या महाराष्ट्राच्या असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची राजकीय कारकीर्द 1962 मध्ये सुरू झाली. 30 ऑक्टोबर 2007ला मुंबई शेअर बाजारात विक्रमी तेजी आली. शेअर बाजाराचा निर्देशांक 20,000वर पोहोचला आणि तेजी दर्शवणाऱ्या जगातल्या 20 देशांमध्ये भारताला स्थान मिळालं. सप्टेंबर 2007 मध्ये दक्षिण आफ्रिकेत आयोजित केली गेलेली पहिली 2020 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा भारताने जिंकली. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानला 5 धावांनी हरवून हा विश्वचषक जिंकला. 2007 या वर्षात भारतात 3 मोठे बॉम्बस्फोट झाले. फेब्रुवारीमध्ये समझौता एक्सप्रेसमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात 68 जण ठार झाले. मे महिन्यात झालेल्या हैदराबादच्या मक्का मशीद बॉम्बस्फोटात 11 जणांचा मृत्यू झाला. तर ऑक्टोबर 2007 मध्ये झालेल्या अजमेर दर्ग्यातल्या बॉम्बस्फोटात 1 ठार आणि अनेक जण जखमी झाले. 10 ऑक्टोबर 2008ला भारत आणि अमेरिका यांच्यात अणुऊर्जा सहकार्य करार करण्यात आला. या करारामुळे भारताच्या अणुऊर्जा क्षमतेच्या विकासाला चालना मिळण्याची शक्यता निर्माण झाली, तरी यातल्या अनेक तरतुदींवर डाव्या पक्षांनी तीव्र आक्षेप घेतला. 26 नोव्हेंबर 2008ला लष्कर ए तोयबा या दहशतवाद्यांच्या 10 प्रशिक्षित दहशतवाद्यांनी मुंबईवर भीषण हल्ला केला. जगाचा थरकाप उडवणाऱ्या या हल्ल्यात 173 लोक ठार तर 300हून अधिक जण गंभीर जखमी झाले. भारताच्या सुरक्षा यंत्रणेतील त्रुटी जगासमोर उघड्या करणाऱ्या या हल्ल्यात जिगरबाज पोलीस अधिकारी आणि कर्मचारी शहीद झाले. जिवंत सापडलेल्या दहशतवादी कसाबला नंतर फाशी देण्यात आली. 2008 या संपूर्ण वर्षात भारत अनेक दहशतवादी हल्ल्यांना तोंड देत राहिला. जयपूरमध्ये 7, बंगळुरूत 9, अहमदाबादमध्ये 21, दिल्लीत 5, त्रिपुरात 5, आसाममध्ये 11 तर मणिपूर आणि मालेगावमध्येही बॉम्बस्फोट झाले. या स्फोटात 200हून अधिक जण ठार झाले. 28 एप्रिल 2008ला इस्रोने एकाच वेळी 10 उपग्रह अंतराळात सोडून नवा ऐतिहासिक विक्रम केला. यामुळे उपग्रह प्रक्षेपणाच्या आंतरराष्ट्रीय व्यवसायात भारताची प्रतिमा खूपच उंचावली. 11 ऑक्टोबर 2008ला पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी श्रीनगरमधल्या नवागाम स्टेशनवर हिरवा झेंडा दाखवला आणि काश्मीर खोऱ्यात पहिल्यांदा रेल्वे धावली. भौगोलिकदृष्ट्या अतिशय खडतर असलेल्या जम्मू काश्मीर खोऱ्यात लोहमार्ग बांधून भारतीय रेल्वेने प्रगतीचं आणखी एक पाऊल टाकलं. सप्टेंबर 2008 मध्ये राजस्थानमधल्या जोधपूरच्या चामुंडा देवी मंदिरात चेंगराचेंगरी झाली. नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या चेंगराचेंगरीत 225 लोक ठार तर 300हून अधिक लोक जखमी झाले. सत्यम कम्प्युटर सर्व्हिसेस या भारतातल्या अग्रगण्य कम्प्युटर कंपनीचे अध्यक्ष रामलिंग राजू यांनी स्वतः या कंपनीत 7,136 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केला असल्याची कबुली दिली आणि जगभरात खळबळ उडाली.
सत्यमच्या नफा तोटा पत्रकामध्ये नफ्याचे आकडे फुगवून दाखवले जात होते. ऑक्टोबर 2008ला सोडण्यात आलेल्या उपग्रहामुळे भारताच्या चांद्रयान मोहिमेला 24 नोव्हेंबर 2008ला यश आलं. चंद्रावर पाण्याचं अस्तित्व असल्याचे पुरावे इस्रोने जाहीर करताच भारताच्या संशोधनाचं जगभरात कौतुक झालं. जुलै 2009 मध्ये अरिहंत ही भारताची पहिली अत्याधुनिक अण्वस्त्रवाहू पाणबुडी भारताच्या संरक्षण विभागात दाखल झाली. अशा पद्धतीच्या पाणबुडीची निर्मिती करणारा भारत हा जगातील 6वा देश ठरला. 23 मार्च 2009ला टाटा मोटर्सने मध्यमवर्गीयांना परवडेल अशी पूर्णतः देशी बनावटीची नॅनो कार बाजारात आणली. त्यामुळे जगभरात भारतीय तंत्रज्ञानाबद्दल विश्वास वाढला. 22 फेब्रुवारी 2009ला लॉस एंजलिसमध्ये झालेल्या ऑस्कर सोहळ्यात स्लमडॉग मिलेनियर या चित्रपटाला 3 ऑस्कर पुरस्कार मिळाले. संगीतकार AR रेहमान, गीतकार गुलजार आणि ध्वनी मिश्रणासाठी रसूल पोकुट्टी यांना ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 25 मे 2009ला पश्चिम बंगालमध्ये ऐला चक्रीवादळ झालं. 90 किलोमीटर वेगाने वाहणारे वारे आणि प्रचंड पाऊस घेऊन आलेल्या या वादळाने 200 पेक्षा जास्त लोकांचा बळी घेतला. 6 एप्रिल 2010ला छत्तीसगड राज्यातल्या दंतेवाडा जंगलात माओवाद्यांनी CRPFच्या पथकावर सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात CRPFचे 76 जवान ठार झाले. त्यामुळे भारताची ग्रीन हंट योजना वादात आली. राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनलेल्या गुजरातच्या सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरणात 24 जुलै 2010ला गुजरातचे तत्कालीन अर्थमंत्री अमित शाह यांना अटक झाली. CBI कडून अमित शाह यांच्यावर खून, अपहरण व खंडणी वसुलीचे आरोप ठेवण्यात आले. मात्र सबळ पुराव्याअभावी शाह यांना गुजरात न्यायालयाने ऑक्टोबर 2010ला जामीन मंजूर केला. नोव्हेंबर 2010 मध्ये अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी भारताचा दौरा केला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत म्हणजेच युनोमध्ये कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी भारताच्या मागणीला ओबामा यांनी पाठिंबा दिला आणि भारत अमेरिका या देशांमध्ये रोजगार निर्मितीसाठी परस्पर गुंतवणुकीचे आवाहन केले. दिल्लीतला राष्ट्रकुल स्पर्धा घोटाळा, महाराष्ट्रातला आदर्श सोसायटी घोटाळा, कर्नाटकातला खाण जमीन घोटाळा आणि दूरसंचार क्षेत्रातला 2G स्पेक्ट्रम घोटाळा असे अनेक महाघोटाळे 2010 या वर्षात उघडकीस आले. राजकीय नेते, शासकीय अधिकारी, उद्योगपती, व्यापारी या क्षेत्रातली अनेक बड्या मंडळींना या घोटाळ्यात आरोपी केलं गेलं. 18 वर्षावरील सर्व भारतीय नागरिकांना आधार कार्ड देण्याच्या प्रकल्पाला नंदुरबार जिल्ह्यातल्या टेंभली गावात 29 सप्टेंबर 2010ला सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी या दिवशी रंजना सोनावणे हिच्यासह 10 आदिवासींना प्रातिनिधिक स्वरूपात आधार कार्डाचं वितरण केलं. एअर इंडियाच्या दुबई मंगलोर या बोईंग विमानाला 22 मे 2010ला मंगलोर विमानतळावर अपघात झाला. मंगलोर धावपट्टीवर हे विमान उतरत असताना विमान दरीत कोसळलं आणि त्यात 158 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 2 एप्रिल 2011ला धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने 10वा एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक जिंकला. भारताने श्रीलंकेच्या 6 गडी राखून केलेल्या पराभवामुळे भारतीय क्रिकेट विश्वात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. जगाच्या लोकशाही इतिहासात सर्वाधिक काळ पश्चिम बंगालमध्ये राज्य करणाऱ्या कम्युनिस्ट सरकारला तब्बल 34 वर्षांनी 2011च्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच पराभवाला सामोरं जावं लागलं. ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष प्रचंड बहुमत घेऊन पश्चिम बंगालच्या सत्तेत आला. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी लोकपाल विधेयक सुधारणांसह संसदेत मंजूर व्हावं म्हणून समाजसेवक अण्णा हजारे यांनी 16 ऑगस्ट 2011ला दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर उपोषण सुरू केलं. मनमोहन सिंग यांनी या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेऊन सेन्स ऑफ द हाऊस हा संसदेचा ठराव टीम अण्णांकडे पाठवला आणि 12व्या दिवसानंतर अण्णा हजारे यांनी उपोषण सोडलं. 2011च्या जनगणनेत भारताची लोकसंख्या 100 कोटी 21 लाख झाल्याचं आढळून आलं. यामध्ये 53% नागरिकांकडे मोबाईल होते, 47% लोकांकडे टीव्ही होता, तर फक्त 46% लोकांकडे घराच्या अंतर्गत स्वतःची शौचालय होती. 11 जून 2011ला मुंबईच्या मिड डे या अग्रगण्य वृत्तपत्राचे ज्येष्ठ पत्रकार जे डे यांची अंडरवर्ल्डच्या गुंडांकडून दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. गुन्हेगारी जगताचं सखोल वार्तांकन करण्यात जे डे यांचा लौकिक होता. छोटा राजन आणि दाऊद टोळ्यांच्या वैमनस्यातून ही हत्या झाल्याचं समोर आलं. 13 जुलै 2011ला मुंबईत 3 ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. ओपेरा हाऊस, जवेरी बाजार आणि दादरमधल्या मध्यवर्ती भागात झालेल्या बॉम्बस्फोटांमध्ये इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचे यासिन भटकळ, रियाज भटकळ आणि अन्य 4 जणांचा सहभाग असल्याचं समोर आलं.
आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.